Hi friends, in our last lecture we study about the different graph of our first topic, that is laws of motion from standard 9. In that point we already discussed about how we have draw the graphs. Today we start a new point, and the point is very important, that is equations of motion using graphical method. मित्रांनो, आपण आपल्या लॉज ऑफ मोशन या चॅप्टरमधील आतापर्यंत आपण व्हॉट इज मीन बाय द डिस्प्लेसमेंट, व्हॉट इज मीन बाय व्हेलॉसिटी, व्हॉट इज मीन बाय ॲक्सेलरेशन, ऑल दीज कन्सेप्ट ऑलरेडी वी डिस्कस. म्हणजे आपण या ज्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्टचा काय केला, अभ्यास केला. त्याचप्रमाणे वेगवेगळे ग्राफ कसे ड्रॉ करायचे त्याचा सुद्धा अभ्यास आपण आपल्या लास्ट लेक्चरमध्ये केला. टुडे वी हॅव टू स्टार्ट द न्यू पॉईंट, दॅट इज द इक्वेशन ऑफ मोशन युजिंग द ग्राफिकल मेथड, अँड दीज इक्वेशन आर व्हेरी इम्पॉर्टंट. आपल्याला आज काय करायचं आहे मित्रांनो, इक्वेशन ऑफ मोशन म्हणजे गतीची जी समीकरणं आहेत वेगवेगळी, ही समीकरणं काय करायची आहेत आज आपल्याला अभ्यासायची आहेत. अँड दीज ऑल इक्वेशन वी विल also study in our 11th and 12th science, also in 10th standard also. तुम्ही जर पुढे 12वी 10वीला ह्याच मीडियममधून जर गेले पुढे, तर तुम्हाला माहिती आहे की आता 10वीमध्ये तुम्हाला ही इक्वेशन अभ्यासायची आहेत. इन आवर फर्स्ट टॉपिक, दॅट इज अ ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशनमध्ये याचा थोडासा संदर्भ आहे. बट इन 11th अँड 12th सायन्स, 11वी आणि 12वीला तुम्हाला ही इक्वेशन डिटेल्डमध्ये त्या ठिकाणी अभ्यासायची काय आहेत. मग ती इक्वेशन कशी येतात ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. पहा, हिअर आर गिवन न्यूटन स्टडीड मोशन ऑफ an object and gave a set of 3 equation of motion. These relate the displacement, velocity, acceleration and time of an object moving along a straight line. पहा, आता ही जी इक्वेशन आहेत ही इक्वेशन कुणी मांडलेली आहेत. These equation are given by the scientist name as न्यूटन. कुणी जर केली असेल तर ती न्यूटनने मांडलेली आहे. हाऊ मेनी इक्वेशन्स आर देअर, किती इक्वेशन आहेत एकूण, 3 इक्वेशन आहेत. आणि ती 3 इक्वेशन कोणाशी रिलेटेड आहेत, तर ते इक्वेशन कोणाशी आहे, डिस्प्लेसमेंट म्हणजे विस्थापन म्हणतो आपण. डिस्प्लेसमेंट मीन्स वेन अ ऑब्जेक्ट इज मूव्ह फ्रॉम वन पॉईंट टू दी अनदर पॉईंट, म्हणजे एखादी वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती जात असेल, दॅट इज कॉल्ड डिस्प्लेसमेंट. त्यालाच काय म्हणतो आपण, मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट फ्रॉम वन प्लेस टू दी अनदर प्लेस, दॅट इज कॉल्ड डिस्प्लेसमेंट. सेकंड, देअर आर गिवन दी व्हेलॉसिटी. वी नो these all the concept are related to each other. Already we discussed in our last lecture, that is what is mean by the displacement. Displacement is the distance per unit time is called displacement. After that, what is mean by velocity? Velocity is defined as displacement per unit time. After that, what is mean by acceleration? Acceleration is defined as velocity per unit time. Remember, these all definitions are related to each other. म्हणजे ह्या सर्व ज्या डेफिनेशन आहेत मित्रांनो त्या एकमेकांशी कशा आहेत, रिलेटेड आहेत. पहा, मग नेक्स्ट पॉईंटवरती आपण नेक्स्ट पेजवरती पाहूया कशा पद्धतीने तुम्हाला या डेफिनेशन दिलेले आहेत आणि ते इक्वेशन कसे येतात. पहा, मग हाऊ मेनी इक्वेशन्स आर देअर, देअर आर मेनली 3 इक्वेशन्स. विच इक्वेशन वी हॅव टू स्टडी इन दिस टॉपिक. कोणती इक्वेशन आहे ती इक्वेशन आपण काय करूया मित्रांनो, व्यवस्थित समजून घेऊया. बिकॉज these all equations we will study also in 11th and 12th science. There is a topic, different topics. There are circular motion, rotational dynamics are also there. In that there are also given this already equation is okay. Suppose an object is in the motion along a straight line with initial velocity u, it attain a final velocity v. Remember that. What is mean by u? U means initial velocity. What is mean by v? v means final velocity. Initial means सुरुवातीचा वेग म्हणतो मित्रांनो आपण त्याला, सुरुवातीचा वेग. and what is mean by final velocity म्हणजे अंतिम वेग म्हणतो आपण. पहा, then there are given t due to acceleration a is displacement yes, the 3 equation of motion can be written as. पहा, ॲक्सेलरेशन म्हणजे काय, तर त्वरण असतं. त्याचप्रमाणे डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असतं, विस्थापन असतं. टाईम म्हणजे काल म्हणतो किंवा त्याला वेळ आपण म्हणतो. पहा, मग ती 3 इक्वेशन कोणती आहेत, ही इक्वेशन कशी येतात, वी हॅव टू स्टडी अबाउट दॅट. आणि आपल्याला ते अभ्यासायचं आहे. म्हणजे ही इक्वेशन कशी येतात,
अगदी डिटेल्डमध्ये तुम्हाला एकूण एक पॉईंट समजेल अशा पद्धतीने मी तुम्हाला ती समजून सांगणार आहे, कारण की हीच इक्वेशन तुम्हाला 11th and 12th सायन्समध्ये सुद्धा स्टडी करायची आहेत, जेणेकरून तुमचा 11th 12thचा सुद्धा बेस पक्का होईल आणि दुसरी गोष्ट 10thचा सुद्धा बेस पक्का होईल, या दृष्टीने आपण तुमची तयारी करून घेणार आहोत. तर व्हॉट इज द फर्स्ट इक्वेशन आर गिवन? दॅट इक्वेशन इज गिवन ॲज फी इज इक्वल टू यू प्लस AT. Phi is equal to u plus AT means this is a relation between velocity and time. हे कोणामधलं रिलेशन आहे? That is a relation between, there are given that velocity and time. In that equation phi is called as final velocity. Final means that is called as, त्यालाच आपण काय म्हणतो, अंतिम वेग म्हणतो. व्हॉट इज मीन बाय यू? यू इज कॉल्ड ॲज इनिशियल व्हेलॉसिटी. इनिशियल म्हणजे काय तर सुरुवातीचा वेग. ए मीन्स ॲक्सलरेशन. ॲक्सलरेशन म्हणजे काय तर त्वरण. अँड व्हॉट इज मीन बाय टी? टी इज कॉल्ड ॲज टाइम पिरियड. देर आर गिवन सेकंड इक्वेशन. विच इज द सेकंड इक्वेशन आर गिवन? यस इज इक्वल टू यू टी प्लस 1/2 AT स्क्वेअर. विच इक्वेशन आर गिवन? यू टी प्लस 1/2 AT स्क्वेअर. What do you mean by yes? Remember that always. Yes is called as displacement. Yes ला काय म्हणतात? Displacement म्हणतात. You know already. U means initial velocity. T is called as time period. Here is half is the factor. A is called as acceleration and the square of the time period, that is the relation between displacement and time. S is called as displacement. T is called as time. That equation is given as, or that is a relation between displacement and time. थर्ड पॉईंट म्हणजे ही कोणामधली रिलेशन आहे, कोणामधला संबंध दाखवतो तो? विस्थापन आणि वेळेमधला. त्यालाच आपण डिस्प्लेसमेंट अँड टाईम असे म्हणतो. पहा, थर्ड इक्वेशन आर गिवन देअर. विच इज द थर्ड इक्वेशन? तिसरं इक्वेशन काय आहे मित्रांनो? फी स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2AS. हे इक्वेशन येतं. आता हे इक्वेशन कसं येतं आहे तर पहा, याच्यामध्ये फी म्हणजे काय असणार? तुमची फायनल व्हेलॉसिटी, त्यालाच आपण अंतिम वेग म्हणतो. यू म्हणजे काय असणार आहे? इनिशियल व्हेलॉसिटी, त्यालाच आपण सुरुवातीचा वेग म्हणतो. ए म्हणजे काय असणार? त्वरण. त्वरण म्हणजे काय तर ॲक्सेलरेशन. अँड यस इज डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय तर विस्थापन. म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला समजून घेणे गरजेचं आहे. आता आपण ही इक्वेशन कशी येत आहेत? म्हणजे हे जे इक्वेशन आहे कोणाचं रिलेशन आहे तर डिस्प्लेसमेंट आणि व्हेलॉसिटीचं रिलेशन आहे, म्हणजे विस्थापन आणि वेगाचं रिलेशन आहे. तर ही सर्व इक्वेशन कशी येतात? एक एक इक्वेशन आता आपण पाहणार आहोत. आज आपण इक्वेशन नंबर 1 म्हणजे इक्वेशन हे कसं येत आहे ते इक्वेशन आज आपण समजावून घेणार आहोत. एकदम डिटेल्डमध्ये तुम्हाला ते इक्वेशन समजेल याची मला खात्री आहे. तर पाहूया कशा पद्धतीने ते इक्वेशन येते. पाहूया आपण. इक्वेशन काय म्हटलं त्यांनी? हेडिंग तुम्हाला खूप महत्त्वाचं असतं आणि ही डायग्रॅम तर त्याच्यापेक्षाही महत्त्वाची आहे. पहा, इक्वेशन डिस्क्रायबिंग द रिलेशन बिटवीन व्हेलॉसिटी अँड टाईम. म्हणजे कोणामधलं रिलेशन दाखवते? इक्वेशन डिस्क्रायबिंग द रिलेशन बिटवीन व्हेलॉसिटी अँड टाईम म्हणजे काय तर वेग. व्हेलॉसिटी म्हणजे वेग आणि टाईम म्हणजे काय तर गती. टाईम म्हणजे वेळ म्हणतो आपण, त्याला काल म्हणतो. तर त्या व्हेलॉसिटी म्हणजे वेग असतो किंवा गती पण आपण त्याला म्हणतो. तर व्हेलॉसिटीमधली जी रिलेशन आहे त्याला आपण काय म्हणतो? व्हेलॉसिटी आणि टाईममधलं रिलेशन आपल्याला पाहायचं आहे. पहा, आता डायग्रॅम पहिली समजावून घ्या. पहा, डायग्रॅममध्ये हा जो आहे हा काय आहे? बेस आहे. याला आपण एक्स ॲक्सिस म्हणू शकतो. हा जो आहे हा वाय ॲक्सिस आहे. याला आपण येथे म्हटलेलं आहे. आता इनिशियल पहा, इनिशियल म्हणजे काय तुम्हाला ऑलरेडी मी डिस्कस केलेलं आहे. इनिशियल म्हणजे काय असतं तर सुरुवातीचा वेग असतो. फायनल म्हणजे काय असतो तर अंतिम वेग असतो. तर मग या ठिकाणी पहा काय म्हटलेलं आहे? फिगर 1.9 शोज द चेंज इन द व्हेलॉसिटी विथ टाईम ऑफ ए युनिफॉर्मली ॲक्सेलरेटेड ऑब्जेक्ट. The object start from the point capital D in the graph with velocity u. Its velocity keeps increasing and after time small t it reaches the point capital B on the graph. पहा काय म्हटलेलं आहे? म्हणजे त्याचा जो वेग आहे किंवा व्हेलॉसिटी आहे ती स्टार्ट कोणत्या पॉईंटपाशी होते मित्रांनो? यू पाशी होते. म्हणजे त्याचा सुरुवातीचा वेग किती आहे तर या ठिकाणी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हा जो आहे ना यू एवढा काय झाला? त्याचा सुरुवातीचा वेग झाला. आणि तो एंड कुठं होतोय? पहा, इन्क्रीजिंग अँड आफ्टर टाईम टी इट रिचेस द पॉईंट बी. म्हणजे तो वाढत जातोय आणि कोणत्या पॉईंटपाशी मिळतोय? बी पॉईंटपाशी. रिच म्हणजे काय तर पोहोचणे.
नॉट RICH, रिच म्हणजे तो श्रीमंत, तो शब्द वेगळा आहे. RICH म्हणजे रिच, तो वेगळा. या ठिकाणी REACH आहे. REACH म्हणजे काय, रिच म्हणजे पोहोचणे, म्हणजे त्या पॉईंटपर्यंत तो काय होतोय, पोहोचतोय. मग तो झाला तुमचा अंतिम वेग आणि तो असतो व्ही असतो. किती असतो, व्ही असतो. पहा या ठिकाणी दाखवलेला आहे. हा जो वेग आहे तो झाला तुमचा अंतिम वेग आणि सुरुवातीचा हा इथे असतो, तो असतो तुमचा यू असतो. पहा तर त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे द इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट यू इज OD. पहा म्हणजे या O पासून तर ह्या D पर्यंतचा जो वेग आहे तो कोणता आहे, तुमचा इनिशियल आहे. आणि दुसरा म्हटलेला आहे पहा द फायनल व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट, म्हणजे O पासून तर हा C पर्यंत म्हटलेला आहे, म्हणजे संपूर्ण हा इथपर्यंत, म्हणजे ह्या टोकापासून O पासून तर सी पर्यंत म्हणू आपण, त्याला काय म्हणतात, फी असे म्हटलेलं आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, फायनल व्हेलॉसिटी म्हणतो. मित्रांनो पहा समजावून घ्या, फायनल व्हेलॉसिटी म्हणजे काय असतं. यू म्हणजे काय असतं, तर इनिशियल व्हेलॉसिटी म्हणजे सुरुवातीचा वेग असतो. म्हणजे त्या वस्तूचा सुरुवातीचा वेग किती आहे, तर O पासून तर D पर्यंत आहे, म्हणून या ठिकाणी OD म्हटलंय. आणि अंतिम वेग त्याला आपण फी म्हणतो. आणि तो कोणता आहे, या ठिकाणी पहा इथून तर इथपर्यंत त्याला काय म्हटलंय, फी म्हटलेलं आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, फायनल व्हेलॉसिटी, म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी अँड फायनल व्हेलॉसिटी. मग मला सांगा, हा इथून तर इथपर्यंतचा जो वेग आहे, इथून तर इथपर्यंत वाढण्यासाठीचा वेग आहे, त्याच्यामध्ये काहीतरी टाईम लागला. आणि तो टाईम किती आहे, पहा O पासून तर E पर्यंत आहे आणि तो T आहे, म्हणजे या ठिकाणी दाखवलेला आहे. पहा किती आहे तो टाईम, स्मॉल t इज इक्वल टू O E एवढा दाखवलेला आहे. पहा किती आहे, तर किती आहे तो, O पासून तर E पर्यंत आहे. बट एव्हरीवन नो दॅट द फॉर्म्युला ऑफ ॲक्सलरेशन. आपल्या सर्वांना माहिती आहे की ॲक्सलरेशन कशा पद्धतीने काढतोय आपण. तर सर्वांना मी ऑलरेडी डेफिनेशन कशा पाठ करायच्या हे मी मागच्या लेक्चरमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर व्हॉट इज मीन बाय ॲक्सलरेशन, द ॲक्सलरेशन इज डिफाईन्ड ॲज व्हेलॉसिटी पर युनिट टाईम. तेच या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहा व्हेलॉसिटी इज ए, व्हेलॉसिटी ॲक्सलरेशन इज ए इज इक्वल टू चेंज इन व्हेलॉसिटी. म्हणजे एचा फॉर्म्युला काय असतो मित्रांनो, समजून घ्या, फी आपण काय असतं, टी असतं, म्हणजे व्हेलॉसिटी पर युनिट टाईम असतं. त्यालाच आपण ॲक्सलरेशन म्हणतो. ॲक्सलरेशन म्हणजे त्याला त्वरण असे म्हणतात. मग त्यांनी इथे दिलेलं आहे पहा, ॲक्सलरेशन ए इज इक्वल टू चेंज इन व्हेलॉसिटी पर युनिट टाईम. म्हणजे काय, तर त्याच्या व्हेलॉसिटी म्हणजे वेग भागिले काल, हा जर सूत्र पाहिलं, पण तो जो व्हेलॉसिटी आहे, वेग हा सारखा असतो का, प्रत्येक ठिकाणी नसतो. त्या ठिकाणी दोन वेग असतात, एक तर सुरुवातीचा असतो त्याला म्हणतो आपण फायनल, एक असतो शेवटचा असतो त्याला म्हणतो आपण फायनल, आणि सुरुवातीचा असतो त्याला म्हणतो आपण इनिशियल. काय म्हणतो आपण त्याला, इनिशियल असे म्हणतो. मग हे जे दोन आहेत या दोघांमधून आपण पाहूया जास्त कोणता असतो, तर त्याच्या बेसवरती आपल्याला त्याची काय होते मित्रांनो, किंमत भेटत असते. पहा मग या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, तुम्हाला जर ह्या किमती जर आपण ठेवल्या, फायनलमधून नेहमी आपण काय करतो असतो, इनिशियल नेहमी मायनस करतो. इनिशियल म्हणजे सुरुवातीचा, फायनल म्हणजे काय असतो, शेवटचा. मग शेवटच्या स्पीडमधून आपण सुरुवातीचा जो वेग आहे किंवा स्पीड आहे ते काय करतो, मायनस करतो. तर त्या ठिकाणी आपल्याला काय फॉर्म्युला भेटेल, चेंज इन व्हेलॉसिटी, म्हणजे त्याच्या व्हेलॉसिटी वेगामध्ये होणारा जो बदल आहे त्यालाच आपण फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी अपॉन टाईम असे म्हणू. आता या ठिकाणी जर पाहिलं तर फायनल व्हेलॉसिटी म्हणजे कोणती असते मित्रांनो, O पासून तर शेवटपर्यंत स्पीड किती झालेलं आहे, फी झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, OC वजा काय करावं लागेल आपल्याला, मायनस काय करावं लागेल, मायनस OD करावं लागेल. म्हणजे O पासून D पर्यंतचं अंतर ते OD झालं. म्हणजे आपल्याला काय, इनिशियल किती आहे, OD आहे, फायनल किती आहे, OC आहे. म्हणजे फायनल व्हेलॉसिटीमधून इनिशियल व्हेलॉसिटी आपण काय करायची, मायनस करायची. म्हणजे OC मायनस OD अपॉन टी, दॅट इज अपॉन टी इज इक्वल टू, हे काय भेटलं आपल्याला, ए भेटला. मग एचा फॉर्म्युला आपल्याला काय भेटला पहा, म्हणजे ए बरोबर काय भेटला आपल्याला, OC मायनस OD अपॉन टी, किंवा भागिले आपण त्याला टी म्हणतो. पण लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या लक्षात एक गोष्ट आलेली असेल आणि ती अतिशय सोपी आहे, तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट दिलेली आहे. मला सांगा मित्रांनो, टोटल O पासून तर इथपर्यंतचं अंतर किती झालं, OC झालं. म्हणजे O पासून तर C पर्यंत, त्याच्यामधून समजा आता पहा, एक लक्ष द्या, त्याच्यामधून जर आपण हा OD मायनस केला, म्हणजे या पूर्ण अंतरामधून जर आपण एवढं अंतर जर वजा केलं, म्हणजे इनिशियल वजा केलं, एवढा भाग जर वजा केला, तर उरतोय केवढा, एवढा उरणार. म्हणजे कुठून उरणार, C पासून तर D पर्यंतचा भाग उरणार. मग तो इथे दिलाय पहा तुम्हाला. म्हणजे ह्याच्या जागेवरती काय लिहिता येईल तुम्हाला, काय लिहिता येईल, याच्या जागेवरती CD लिहिता येईल. मग समीकरण काय भेटेल, ए बरोबर काय भेटेल तुम्हाला, CD भागिले
टी पहा काय भेटेल तुम्हाला. पहा पुन्हा एकदा सांगतो या ठिकाणी काय भेटेल. जर ओ सी वजा ओडी म्हणजे या ओ सीमधून जर हा ओडी वजा केला तर आपल्याला उरतोय का एवढा भाग उरेल म्हणजे तो किती उरणार सी डी. मग आपल्याला समीकरण काय भेटेल पहा या ठिकाणी ए असतो म्हणजे ए बरोबर ओ सी वजा ओडी बरोबर किती असतो सी डी भागिले हे किती आहे या ठिकाणी डिवायडेशनला टी आहे स्मॉल टी. देन वी गेट द व्हॅल्यू ऑफ सी डी. तर व्हॅल्यू ऑफ सी डीची किती व्हॅल्यू भेटेल. हे दोघं जण काय होतील मल्टिप्लाय होतील. हा डिवाइड आहे या साईडला येऊन काय होणार मल्टिप्लाय होणार म्हणजे सी डी इज इक्वल टू ए टी. हिअर आर गिवन डायरेक्टली. पहा तुम्हाला या ठिकाणी डायरेक्टली दिलेलं आहे. ते कसं आलं तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगितलं आहे. काय करायचं आहे या ओ सीमधून जर आपण हा ओडी वजा केला तर आपल्याला राहतंय काय म्हणजे समजा हा 10 असेल 10मधून जर 2 गेले तर राहिले किती हे 8 राहतील या ठिकाणी म्हणजे 8 राहतील. 10 - 2 जर केले तर 8 राहतील म्हणजे आपल्याला कोणती व्हॅल्यू भेटेल त्या ठिकाणी कोणती व्हॅल्यू भेटणार आहे सी डी भेटेल. मग सी डीची जर व्हॅल्यू घेतली आपण सी डी किती येणार आपल्याला 8 येणार आहे. मग लक्षात ठेवा कारण की ओ सी मायनस ओडी इज इक्वल टू सी डी असेल. मग त्या ठिकाणी सी डीची जी व्हॅल्यू आहे ती किती असणार आहे 80 एवढी असणार आहे. पहा आता पुढचे पाहूया. थोडासा एक पॉईंट राहिला आहे आपण तो डिस्कस करूया. पहा तर त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग पाहूया पुढं काय दिलं आहे. आता आकृती तुमच्या लक्षात आलेली असणार आहे बरोबर. आता आकृतीवरून पहा काय दिसते तुम्हाला. आता आपल्याला सी डी बरोबर 80 तर भेटलं. आता पहा ड्रॉ ए लाईन पॅरलल टू द वाय ॲक्सिस. आता हा जो वाय ॲक्सिस आहे हा असतो तुमचा या ठिकाणी असतो सॉरी पहा या ठिकाणी का कोणता असतो तर एक्स असतो आणि वरती असतो तो कोणता असतो वाय असतो. लक्षात घ्या नेहमी आपण ग्राफ ड्रॉ करताना त्याचा वापर करतो म्हणजे या ठिकाणी काय असतो एक्स असतो या ठिकाणी कोणता असतो वाय असतो. मग त्यांनी काय म्हटलेलं आहे ड्रॉ अ लाईन पॅरलल टू द वाय ॲक्सिस पासिंग थ्रू द बी म्हणजे कशामधून पास होतोय पहा इथून असा पॅरलल त्या ठिकाणी काय करायचं आहे अशा पद्धतीने ॲक्सिस ड्रॉ करायचा आहे. कोणत्या पॉईंटमधून तो पास होतोय बी पॉईंटमधून. पहा दिस विल क्रॉस द एक्स ॲक्सिस इन ई म्हणजे तो ई कोणत्या पॉईंटमध्ये छेदतोय एक्स ॲक्सिसला. पहा या ठिकाणी कोणता पॉईंट आहे इथे पहा दिसत असेल तुम्हाला कोणता आहे तो ई पॉईंट आहे. ड्रॉ अ लाईन पॅरलल टू द एक्स ॲक्सिस. आता दुसरी लाईन ड्रॉ करा कोणत्या ॲक्सिसला पॅरलल पाहिजे हा एक्स याला पॅरलल पहा या ठिकाणी काढलेली आहे का बरोबर. आणि दुसरी गोष्ट पहा या ठिकाणी सुद्धा काढलेली आहे मग ती पॅरलल आहे. मग ती कुठून पास होते ड्रॉ अ लाईन पॅरलल टू द एक्स ॲक्सिस पासिंग थ्रू कॅपिटल डी म्हणजे ह्या कॅपिटल डी मधून काय होते पास होते. दिस विल ओ क्रॉस द लाईन बी ई ॲट ए. पहा कोणत्या पॉईंटला ती बी ई छेदते पहा या ठिकाणी जर पाहिलं तर हा बी ई ह्या आडव्या लाईनला म्हणजे एक्स ॲक्सिसला असणारी जी पॅरलल लाईन आहे ती कोणत्या बिंदूमध्ये क्रॉस करते तर ए बिंदूमध्ये. विच पॉईंट आर गिवन दिअर ए पॉईंट दिलेला आहे. पहा म्हणजे तुमच्या आता लक्षात येईल फ्रॉम द ग्राफ बी ई इज इक्वल टू ए ई प्लस ए बी प्लस ए. बी ई म्हणजे काय तर हे टोटल डिस्टन्स. टोटल डिस्टन्स म्हणजे कोणाची ॲडिशन असणार ए बी प्लस धिस ए ई मतलब म्हणजेच काय तर या ठिकाणी या दोघांची काय असणार ॲडिशन असणार म्हणजे बी ए अँड ए ई. बी ए प्लस ए ई इज गिवन बाय बी ई म्हणजे टोटल डिस्टन्स आपल्याला भेटेल बी ई. बट एव्हरीवन नो दॅट फी म्हणजे काय तर आपल्याला त्याचं अंतिम वेळ काढायचं. मग फी बरोबर काय असणार आहे आता पहा या ठिकाणी जर आपण फीचा विचार जर केला तर फी येथून तर इथपर्यंतचं अंतर किती आहे आपल्याला माहिती आहे किती आहे ह्या सी पासून म्हणजे ह्या बिंदूपासून या बिंदूपर्यंत झालं सी डी म्हणजे हे सी डी प्लस ह्या ओ पासून तर या डी पर्यंतचं अंतर किती झालं ओ डी. म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असेल की ह्या एवढं जे अंतर आहे म्हणजे ती कोणाची बेरीज आहे फी म्हणजे आपला झाला फायनल व्हेलॉसिटी झाली. मग फायनल व्हेलॉसिटी कशी काढतो आपण सी डी. दिस इज सी डी अँड दिस इज ओ डी मतलब म्हणजे काय तर सी डी प्लस ओ डी म्हणजे फी भेटला आपल्याला फी बरोबर सी डी प्लस ओ डी असं आपल्याला आन्सर भेटेल. मग आपल्याला काय करायचं आहे पहा आता सी डीचा आपल्याला माहिती आहे सी डीची किंमत किती आहे ती आपण वरती काढलेली आहे. किती आहे सांगा बरं किती आहे या ठिकाणी पहा सी डीची किंमत आपण याच्या आधीच काढलेली होती ती किंमत फक्त या ठिकाणी ठेवायची म्हणजे सी डीची किंमत किती आहे 80 आहे. आणि ओ डी आता ओ डीची किंमत तुम्हाला माहिती आहे या इथून तर इथपर्यंतचा वेग किती सुरुवातीचा यू एवढा आहे. मग आता ओ डीच्या ऐवजी काय ठेवूया आपण यू ठेवूया. मग आपल्याला समीकरण भेटेल पहा फी बरोबर सी डीची किंमत किती आहे ए टी अधिक यू. आता या ठिकाणी पहा तुम्हाला जर ओ डीची किंमत किती आहे यू म्हणजे आपल्याला समीकरण काय भेटलं फी बरोबर 80 अधिक यू. आणि तेच समीकरण आपण काय करू शकतो 1 अधिक 2 लिहा किंवा 2 अधिक 1 लिहा किंवा ए अधिक बी लिहा किंवा बी अधिक 1 लिहा ए लिहा काही फरक पडत नाही. म्हणजे हेच समीकरण कसं लिहिता येईल आपल्याला
हे समीकरण आपण उलटं कसं लिहू शकतो, म्हणजे व्ही बरोबर ए टी प्लस काय यू आहे ना, हे समीकरण आपल्याला कसं लिहिता येईल, व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी. म्हणजे तुम्ही असं सुद्धा लिहू शकता, ए प्लस बी लिहा किंवा बी प्लस ए लिहा, काही फरक पडत नाही. म्हणजे हे झालं तुमचं फर्स्ट इक्वेशन, दॅट इज अ इक्वेशन ऑफ मोशन, फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. ओके, दिस इज द फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन. हे तुम्हाला अगदी परिपूर्ण समजलेलं असेल. इन आवर नेक्स्ट लेक्चर वी विल स्टडी अबाउट द सेकंड अँड व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन, दॅट इज द इक्वेशन ऑफ डिक्रीजिंग द रिलेशन बिटवीन डिस्प्लेसमेंट, डिस्क्रायबिंग द रिलेशन बिटवीन डिस्प्लेसमेंट अँड टाईम. म्हणजे आपण पुढचं जे रिलेशन पाहणार आहोत ते कोणामध्ये डिस्क्राईब करतं रिलेशन, द डिस्प्लेसमेंट अँड टाईम, म्हणजे विस्थापन आणि वेळ याच्यामध्ये रिलेशन आपण आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तुमच्या सर्व फ्रेंड्सला आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या कालावधीमध्ये अभ्यास भेटत जाईल. तुमच्या सर्वांच्या प्रतिक्रिया अगदी चांगल्या प्रकारे माझ्यापर्यंत पोहोचत आहेत. तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला नोट्ससुद्धा सेंड केलेल्या आहेत आपण जे शिकवत आहोत त्याबद्दल. म्हणजे तुमची तयारी खूप चांगलीच प्रकारे चाललेली आहे. नक्की तुमचा 10चा बेस आपण अगदी परफेक्ट, तुमचा प्रत्येक पॉईंट मी क्लिअर करून घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला 10थला आउट ऑफ मार्क्स मिळतील, पैकीच्या पैकी गुण मिळतील. त्यामुळं काय करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ज्या व्हिडिओ पडतील त्याची नोटिफिकेशन मिळत जातील. बेल आयकॉनवरती क्लिक करा. ओके, जास्तीत जास्त मित्रांना पोहोचवा. ऑल द बेस्ट, थँक्यू. आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया. ओके.